नागपुरात महाराष्ट्र दिनाचा विरोध करण्यासाठी विदर्भवाद्यांनी बाईक रॅली काढली. नागपुरात महाराष्ट्र दिनाचा निषेध यावेळी करण्यात आला. विदर्भवाद्यांकडून काळा दिवस आज पाळण्यात येतोय. नागपुरातल्या संविधान चौकातून बाईक रॅली काढण्यात आली, मात्र या रॅलीला अल्प प्रतिसाद मिळाला. विदर्भामध्ये अनेक ठिकाणी काळा दिवस सेलिब्रेट केला जातो, ज्या दिवशी विदर्भाचं अस्तित्व नष्ट झालं आणि महाराष्ट्र निर्माण झाला त्या दिवशीचा आम्ही वर्षानुवर्ष निषेध करतो. असा नागपूरमधला निषेध इथून सुरू होत आहे. इथून एक बाईक रॅली निघेल, आता ती विदर्भ चंडिकेपर्यंत जाईल. विदर्भ चंडिकेला विदर्भाचा जो ध्वज आहे तो फहरवला जाईल आणि चंडिकेच्या तिथून बाकी मग गावभरचे प्रोग्राम सुरू होतील. आणि थेट जाऊन प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्या बरोबर आहे. उदय, आपण बघतोय एकीकडे महाराष्ट्रात महाराष्ट्र दिवस अगदी उत्साहात साजरा करण्यात येतो आहे, विविध कार्यक्रमांचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे, मात्र दुसरीकडे नागपूरमध्ये काही ठराविक लोक काळा दिवस पाळत आहेत, काय नेमकं सांगशील? उदय तिमांडे यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करणार आहोत, मात्र नागपूरमध्ये आज या महाराष्ट्र दिवसाच्या निषेधार्थ विदर्भवाद्यांनी आपण बघतोय ही बाईक रॅली काढलेली आणि काळा दिवस आज पाळलेला आहे, मात्र याला अगदी अतिशय अल्प असा प्रतिसाद मिळालेला आहे. महाराष्ट्र दिनाचा निषेध आज नागपूरमध्ये काही ठिकाणी करण्यात येतो आहे. ही बाईक रॅली आपण बघतोय नागपुरातल्या संविधान चौकातून ही बाईक रॅली काढण्यात आली. नागपुरात हा महाराष्ट्र दिनाचा निषेध करण्यात आला. एकीकडे महाराष्ट्रात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 59वा महाराष्ट्र दिन अतिशय उत्साहात आणि अभिमानानं साजरा होत आहे, तर दुसरीकडे मात्र नागपूरमधले काही विदर्भवाद्यांनी अशा प्रकारे काळा दिवस पाळलेला आहे. पुन्हा एकदा उदय तिमांडे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहे. उदय, काय नेमकं सांगशील? एकीकडे उत्साहाचं वातावरण आहे, उत्सवाचं वातावरण आहे, तर दुसरीकडे काही जण मात्र तो काळा दिवस पाळत आहेत. नक्कीच मनुष्यनी, गेले अनेक वर्ष जी आहे ती वेगळ्या विदर्भाची मागणी जी आहे ते विदर्भवाद्यां नेत्यांकडून केली जाते आणि त्यावर सरकारकडून कुठलेही सकारात्मक काही त्यावर पाऊल होत नाही. त्यामुळे ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र दिन साजरा केला जातो त्यावेळी विदर्भामध्ये मात्र जो आहे तो विदर्भवादी काळा दिन म्हणून साजरा करत असतात. अनेक आंदोलनं जी आहेत ते या आजच्या दिवशी केल्या जातात. आज सकाळी नागपूरमध्ये जी आहे ती बाईक रॅली विदर्भवाद्यांकडून काढण्यात आली. नागपूरच्या संविधान चौकातून ही बाईक रॅली काढून विदर्भ चंडिकेच्या मंदिरापर्यंत ही रॅली करण्यात आली आणि तिथे जाऊन विदर्भवाद्यांनी वेगळ्या विदर्भाचा झेंडा जो आहे तो झेंडा वंदन केलेला, वेगळ्या विदर्भाच्या झेंड्याला. सोबतच आज विदर्भातल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये, नागपूर सहित सर्व जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे आहेत ते आंदोलन दिवसभर करण्यात येणार आहे आणि काळा दिवस जो आहे तो साजरा करण्यात येणार आहे. अनेक विदर्भवादी नेते आज हाताला काळी पट्टी बांधून जे आहेत ते काळा दिवस म्हणून विदर्भात साजरा करतात. तृतीय पंथी लोकांचं आंदोलन असेल किंवा विदर्भ राज्य निर्माण समितीचं दिवसभराचं ठिया आंदोलन असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करून आज जो आहे तो विदर्भामध्ये काळा दिवस म्हणून साजरा केला जातो. मनुष्य, धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. आपण तर विदर्भातले काही लोक एकत्र येऊन त्यांनी ही बाईक रॅली काढलेली आणि आज महाराष्ट्र दिनाच्या दिवशी हा काळा दिवस साजरा केलेला आहे.